चैप्टर सिक्स एनिमल क्लासिफिकेशन पार्ट टू फाइलमैटिक स्टडी। देयर आर द 10 फाइलम्स इन द स्टडी ऑफ SSC। द फर्स्ट वन इज द फाइलम पोरीफेरा, पोरीफेरा PORIFERA, पोरीफेरा। सेकंड फाइलम इज कोइलैंटेराटा और निदारिया, COE COI LENT लेंटे कोइलेंटे राटा RATA। निदारिया CNIDARIA निदारिया। द थर्ड फाइलम इज प्लैटीहेलमेंथिस। द फोर्थ फाइलम इज एस्लमेंथिस। द फिफ्थ फाइलम इज एनेलिडा। द सिक्स्थ फाइलम इज ऑर्थोपोडा। द सेवंथ फाइलम इज मोलस्का। द एट्थ फाइलम इज हेमिकॉर्डाटा। नाइन्थ फाइलम इज इकिनोडर्मेटा एंड द 10th फाइलम इज कॉर्डाटा। हियर वी कैन रिमेंबर ऑल दीज नेम्स बाय द निमोनिक्स लाइक PCPA AM HEK। पी फॉर पोरीफेरा, सी फॉर निदारिया, पी फॉर प्लैटीहेलमेंथिस, ए फॉर एस्लमेंथिस, ए फॉर एनेलिडा, A for Arthropoda, M for Mollusca, H for Hemichordata, E for Echinodermata, and C for Chordata. The phylum Chordata is again divided into the subphylum, three important subphylum. First one is the Urochordata, second one is the Cephalochordata, and third one is the Vertebrata. Then Vertebrata is again divided into the six important class. The first is Cyclostomata, the second is Pisces, third is Amphibia, fourth is Reptilia, fifth is Aves, and sixth one is Mammalia. The first phylum Porifera. This picture belong to the Porifarian animal, phylum Porifera, class Hexaactinellida, order Hexasterophora, and genus is Euplectella. That animal is Euplectella. Then that animal is Cycon or Cypha. Phylum is Porifera, class Calcarea, order Heterocoila, genus Cycon or Cypha. The third one is the Hylonema, phylum Porifera, class Hexaactinellida, order Amphidiscorphora, genus Hylonema. The kingdom Animalia, phylum Porifera, class Demospongi, subclass Monaxonida, order Haplosclerina, genus Spongilla. Phylum Porifera. Poriferians are commonly called as sponges. They bear several pores on their bodies called as ostia and oscula. They bear the several pores on their body which we call ostia and oscula. These are multicellular organisms which are sessile or sedentary in nature. These are multicellular organism and sessile or sedentary in nature. Most of them are marine while few are freshwater forms. Body is cylindrical, asymmetrical or has radial symmetry. That picture belongs to the sponges. Here we can see that the central large pore, central
large pore which we call oscula. The single one is the osculum and all these are the oscula. And the fine pore present on their skin called as the dermal ostia. Body wall is diploblastic. All the porifarian animals having the diploblastic body wall, which consists of an outer layer pinacoderm and inner layer coenoderm. Outermost layer is the pinacoderm and innermost layer is the coenoderm. Body wall contain numerous pores called ostia. Body wall contain numerous pores called as ostia, through which water enters in the body through a canal system into the central body cavity called the spongocoel. That one is the spongocoel. There are the several pores which we call dermal ostia. Water get entered through the dermal ostia and get thrown out from the body. Through the central spongocoel. Body also contain one or more opening called as the oscula. Single one is the osculum. And body also contain one or more opening called oscula, through which water passes out from the body. Sponges have an exoskeleton which is made up of either spongin fiber or calcareous or siliceous spicules or a combination of both. Calcareous or siliceous spicules. Spicules means khavle. त्यांच्या बॉडीवर खवले असतात ते एकतर कशाचे बनलेले असतात स्पॉन्जिन फायबरचे किंवा मग कॅल्कॅरियस किंवा सिलिशियस सिलिका किंवा कॅल्शियम कार्बोनेट यांच्यापासून बनलेले स्पिक्यूल्स. रिप्रोडक्शन मे बी असेक्शुअल ऑर सेक्शुअल. असेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस बाय द एक्सटर्नल ऑर इंटरनल बडिंग or by disintegration of body into the reduction bodies. Asexual reproduction takes place by the external or internal budding, means there is a budding. Asexual reproduction takes place with the help of budding. Either it may be external or internal. Or by disintegration, manje teche tukde hone. सिंपली तो जर समजा आपण तोडला तर त्याचा तो नवीन जो पार्ट तुटलेला आहे त्या पार्टला पुन्हा एक नवीन बॉडी म्हणून ऍक्ट होण्यासाठी वेळ लागत नाही म्हणून आपण त्याला काय म्हटलं असेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस बाय बडिंग ऑर बाय डिसइंटिग्रेशन ऑफ बॉडी इनटू द डॉटर बॉडीज मीन्स रिडक्शन बॉडीज. सेक्शुअल रिप्रोडक्शन इन्व्हॉल्व्स इंटरनल फर्टिलायझेशन. सेक्शुअल रिप्रोडक्शन इन्व्हॉल्व्स इंटरनल फर्टिलायझेशन. Male gametes enter the sponge body through water current and fertilize with ovum. Excretory product, mainly ammonia, is released from the body through the outgoing water current. That picture belongs to the Euspongia. Cycon sponge. Euplectella sponge. Hylonema sponge. The extra knowledge is the phylum Porifera has a four classes, namely Calcarea, Demospongi, Hexactinellida and Homo scleromorpha.
नाउ द सेकंड फाइलम इज कोइलेंटेराटा और निदारिया। हे सगळे पिक्चर जे आहेत ते कशाचे आहेत, निदारियन फॅमिलीतल्या मेंबरचे, निदारियन फॅमिली यांच्या मेंबरचे। आणि सगळे ॲनिमल्स आहे त्याच्यातला कोणताही प्लांट नाही, जरी हा आपल्याला हिरवा दिसतो तरी हा प्लांट नाही, कारण याचा मॅक्झिमम एनर्जी जी आहे बॉडीमधली ती किमोथर्मिक रिॲक्शनमुळे याला मिळते, फोटोसिंथेसिसमुळे मिळत नाही, म्हणून हा ॲनिमल आहे प्लांट नाही। फायलम कोइलेंटेराटा और निदारिया। बॉडी ऑफ दीज एनिमल्स इज सिलेंड्रिकल और अम्ब्रेला लाइक, मीन्स ऑल निदारियंस हैव द सिलेंड्रिकल और अम्ब्रेला लाइक बॉडी। इफ द सिलेंड्रिकल बॉडी देन इट कॉल्ड एज द पॉलिप, एंड इफ अम्ब्रेला लाइक देन इट कॉल्ड द मेडुसा। मोस्ट ऑफ द एनिमल्स आर मराइन, ओनली फ्यू आर फ्रेश वॉटर ड्वेलर्स। जास्तीत जास्त याच्यात खाऱ्या पाण्यात राहणारे, समुद्राच्या पाण्यात राहणारे मेंबर्स मिळतात, खूप कमी मेंबर्स मिळतात की जे फ्रेश वॉटरमध्ये, म्हणजे जे पाणी आपण पिऊ शकतो त्या फ्रेश वॉटरमध्ये मिळणारे मेंबर्स खूप कमी आहेत जे निदारियन फॅमिलीमध्ये येतात। बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स आर रॅडियली सिमेट्रिकल अँड डिप्लोब्लास्टिक इन नेचर। बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स आर रॅडियली सिमेट्रिकल अँड डिप्लोब्लास्टिक। निडोब्लास्ट बिअरिंग टेंटॅकल्स आर प्रेझेंट अराउंड द माउथ। देअर इज अ निडोब्लास्ट बिअरिंग टेंटॅकल्स आर प्रेझेंट अराउंड द माउथ। निडोब्लास्ट इंजेक्ट टॉक्झिन इन प्रे। Nidoblast inject toxin in the prey and tentacle help to capture the prey. Tentacle त्यांना त्यांचं खाद्य पकडण्यासाठी मदत करते आणि निडोब्लास्ट त्यांच्याजवळ असणारं टॉक्झिन त्या प्रेच्या बॉडीमध्ये टाकून त्यांना ते पॅरालाइज करतात आणि टेंटॅकल्सनी पकडून त्याला खातात। दीज आर ऑल्सो हेल्पफुल फॉर द प्रोटेक्शन। टेंटॅकल्स आर ऑल्सो हेल्पफुल फॉर द प्रोटेक्शन्स। फॉर एक्झाम्पल हायड्रा, ॲडमशिया, फिझालिया, ऑरेलिया, कोरल्स एक्सेप्ट्रा। दिस वन इज द ॲडमशिया, फिझालिया, ऑरेलिया अँड दॅट वन इज द कोरल। कोरल म्हणजे मुंगा, जो आपण बोटात घालतो ना ग्रहाचा खडा म्हणून, त्याला आपण म्हणतो कोरल। आता इथे जर आपण पाहिलं तर प्रत्येकाकडे तुम्हाला इथे दिसेल की इथे कुठेतरी काय टेंटॅकल्स आहेत त्यांच्या माउथ जवळ, आणि या टेंटॅकल जवळच कुठेतरी निडोब्लास्ट असतात। ते निडोब्लास्ट काय करतात तर ते टॉक्झिन टाकतात त्या प्रेच्या बॉडीमध्ये आणि टेंटॅकल त्याला पकडून ठेवून खाण्यासाठी मदत करतात। आहे सगळीकडे टेंटॅकल्स। देन फायलम कोइलेंटेराटा और निदारिया। किंगडम ॲनिमॅलिया। हॅबिटॅट ॲक्वॅटिक अँड मोस्टली मराईन म्हणजे जास्तीत जास्त याच्यातले सगळे जीव आपल्याला कुठं समुद्राच्या पाण्यात सापडतात, खूप कमी जीव फ्रेश वॉटरमध्ये असतात, यांच्या खूप कमी स्पेसीज फ्रेश वॉटरमध्ये मिळतात। हॅबिटॅट सॉलिटरी और कॉलनियल। एक तर हे एकटे राहतात किंवा मग यांची पूर्ण कॉलनीज बनते। जर मुंग्याचं जर पाहिलं तर कोरल रीफ म्हणून त्यांना ओळखला जातो, म्हणजे समुद्राच्या खाली ते पूर्ण जिथं कोरल बनणं चालू होते तर ते सगळे कोरल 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 सगळं कोरलचंच प्लांटेशन राहील, तिथे कोरलचंच पूर्ण कॉलनी राहील। इच इंडिव्हिज्युअल इज नोन ॲज झुऑइड। प्रत्येका एकट्या स्पेसीजला आपण झुऑइड म्हणतो, एका बॉडीला झुऑइड म्हणतो। सिमेट्री रॅडियली सिमेट्रिकल। ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन टिश्यू ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन। जर्म लेअर डिप्लोब्लास्टिक, आउटर एक्टोडर्म अँड इनर एंडोडर्म। मिझोग्लोइया सेपरेट दीज टू लेअर।
The body has a single opening called the hypostome, surrounded by sensor white tentacle. The body has a single opening called the hypostome, surrounded by the sensory tentacles. Coelom, gastrovascular cavity or colenteron. म्हणजे त्यांना जी आय ट्रॅक डेव्हलप झालेली आहे, पूर्ण डेव्हलप झालेली नाही पण थोडी बहुत डेव्हलप झालेली आहे, म्हणजे त्यांच्या बॉडीमध्ये कुठेतरी गॅप आहे ना, म्हणून आपण त्याला म्हणतो कोइलोमॅटिक ॲनिमल्स. निमॅटोसिस्ट, ऑर्गन फॉर कॅप्चरिंग अँड पॅरालायझिंग प्रे प्रेझेंट इन टेंटॅकल्स. निमॅटोसिस्ट. न्यूट्रिशन, होलोझोईक. Digestion is both intracellular and extracellular. सेलच्या आतमध्येही पचू शकतात आणि सेलच्या बाहेर असणाऱ्या अन्नाला सुद्धा पचू शकतात. Respiration and excretion are accomplished by the simple diffusion. म्हणजे फक्त त्यांना त्या पाण्याचा स्पर्श झाला की त्यातून ते बराबर ऑक्सिजन घेऊन घेतात आणि ते रेस्पिरेशन प्रोसेस होते. म्हणजे याच्यात रेस्पिरेशन आणि एक्सक्रिशन ह्या दोन प्रोसेस डेव्हलप झालेल्या आहेत. सर्क्युलेटरी सिस्टीम अब्सेंट, यांच्यात सर्क्युलेटरी सिस्टीम मिळत नाही. नर्वस सिस्टीम पुअरली डेव्हलप. नर्वस सिस्टीम यात डेव्हलप झालेली आहे पण एकदम पुअरली, प्रायमरी लेवलची नर्वस सिस्टीम आहे. पॉलिप्स आर सेसाईल. पॉलिप्स म्हणजे सिलेंड्रिकल जे असतात ते सेसाईल असतात. असेक्शुअल स्टेज. पॉलिप्स आर सेसाईल ॲट असेक्शुअल स्टेज. मेडुसा म्हणजे जे अम्ब्रेला सारखे असतात ते फ्री स्विमिंग असतात आणि सेक्शुअल स्टेजला ते फ्री स्विमिंग असतात. रिप्रोडक्शन दोन प्रकारचे मिळतात, असेक्शुअल अँड सेक्शुअल. असेक्शुअल मिळते बडिंगनी आणि सेक्शुअल मिळते गॅमॅटिक फ्युजननी, म्हणजे गमिट्स बनतात आणि ते फ्यूज होतात त्याच्यापासून त्यांचं सेक्शुअल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शन बडिंग, त्यांच्यावर बर्ड्स येतात, डोळे येतात. एक तर ते इंटरनल राहू शकतात किंवा एक्स्टर्नल राहू शकतात आणि ते बर्ड्स त्यांच्या बॉडीपासून मदर बॉडीपासून डिटॅच झाले की ते सेपरेट बॉडी म्हणून ॲक्ट होतात. कोइलेंटेरेट्स आर क्लासिफाईड इन टू द थ्री डिफरंट क्लासेस, सायफोझोआ, हायड्रोझोआ अँड अँथोझोआ. सायफोझोआमध्ये ओबेलिया, फिझालिया, ओबेलिया फिझालिया हे दोन एक्झाम्पल. हायड्रोझोआमध्ये हायड्रा, रायझोस्टोमा, मेट्रिडियम हे तीन एक्झाम्पल आणि अँथोझोआमध्ये पेन्याटुला, ऑरेलिया, फंजिया. Then, first one is the phylum Porifera, second one is the Coelenterata or Nidaria, now the third one is the Platyhelminthes. फायलम प्लॅटीहेल्मिन्थिस. प्लॅटीहेल्मिन्थिसमध्ये अशा टाईपचे ॲनिमल्स असतात. त्यांच्या कॅरेक्टरिस्टिक्स, बॉडी ऑफ दीज इज स्लेंडर अँड फ्लॅट लाईक अ लीफ ऑफ स्ट्रीप. त्यांची बॉडी कशी आहे, स्लेंडर, स्लेंडर म्हणजे मधात फुगीर, आणि फ्लॅट चपटी, लाईक अ लीफ ऑफ स्ट्रीप म्हणजे पूर्ण एक पानच दिसते ना ही. हेन्स दे आर कॉल्ड ॲज द फ्लॅट वर्म. प्लॅटीहेल्मिन्थिस ऑल्सो कॉल्ड ॲज फ्लॅट वर्म. मोस्ट ऑफ दीज ॲनिमल्स आर एंडो पॅरासिटिक इन नेचर. एंडो पॅरासिटिक म्हणजे ते होस्टच्या बॉडीमध्ये जाऊन
आतमधल्या आतमध्ये ते त्यांचं न्यूट्रिशन त्या बॉडीमधून विड्रॉ करतात. फ्यू आर फ्री लिव्हिंग अँड ॲक्वॅटिक, त्यातले काही फ्री लिव्हिंग आहेत आणि ॲक्वॅटिक नेचर आहे म्हणजे पाण्यात राहणारे आहेत. मोस्ट ऑफ दीज ॲनिमल्स आर एंडोपॅरासाइट्स. एंडोपॅरासाइट्स म्हणजे होस्टच्या आतमध्ये राहणारे. तर तुम्हाला समजलं असेल हे कशाचं पिक्चर आहे, हे जंताचं पिक्चर आहे, है ना. आणि हे जंत कुठे राहतात, ह्युमनच्या पोटात राहतात. त्या स्टमकमधून हे फूड कॅप्चर करतात आणि स्वतःची ग्रोथ करतात आणि स्लो ग्रोथ करतात. हे बॉडी इज अ कोइलोमेट, बायलॅटरली सिमेट्रिकल. बॉडी इज अ कोइलोमेट्स म्हणजे यांच्या बॉडीमध्ये कुठेच गॅप नसणार आणि बायलॅटरली सिमेट्रिकल असणार. म्हणजे ज्याला फक्त एक सेंटरमधला एक्सिस आहे त्यांनी जर आपण त्याला डिवाइड केलं तर बराबर दोन पार्ट होऊ शकतात, म्हणून त्याला म्हटलं बायलॅटरली सिमेट्रिकल. दीज आर ट्रिप्लोब्लास्टिक इन नेचर, हॅव्हिंग द थ्री जर्म लेअर व्हिज्युअली, एक्टोडर्म, मिझोडर्म अँड एंडोडर्म. दीज ॲनिमल्स आर हर्माफ्रोडाइट. हर्माफ्रोडाइट मीन्स मेल अँड फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आर प्रेझेंट इन द सेम ॲनिमल बॉडी. म्हणजे हाच जो एक जंत आहे हा जंतच मेल राहील आणि हाच जंत फिमेल राहील. मेल आणि फिमेल ऑर्गन दोनही एकाच बॉडीवर प्रेझेंट राहतात, अशा ॲनिमलला आपण हर्माफ्रोडाइट म्हणतो. म्हणून आपण काय म्हटलं, दीज ॲनिमल्स आर हर्माफ्रोडाइट. मेल अँड फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आर प्रेझेंट इन द सेम ॲनिमल बॉडी. फॉर एक्झाम्पल प्लॅनेरिया, लिव्हर फ्ल्यूक, टेपवर्म. प्लॅनेरिया, लिव्हर फ्ल्यूक, हा लिव्हर फ्ल्यूक किंवा मग टेपवर्म. टेपवर्म म्हणजे चापट कृमी. हा प्लॅनेरिया, हा लिव्हर फ्ल्यूक आणि हा टेपवर्म. एक्स्ट्रा नॉलेज मध्ये प्लॅटी हेल्मेंथीस आर ट्रॅडिशनली डिवाइडेड इन टू द फोर क्लासेस, टर्बेलॅरिया, मोनोजिनिया, ट्रेमॅटोडा अँड सेस्टोडा. द क्लास टर्बेलॅरिया इन्क्लूड मेनली फ्री लिव्हिंग मराईन स्पेसीज, ऑल दो सम स्पेसीज लिव्ह इन द फ्रेश वॉटर ऑर मॉइस्ट टेरेस्ट्रियल एन्व्हायरमेंट. क्लासिफिकेशन, फायलम प्लॅटी हेल्मेंथीस डिवाइडेड इन टू द फोर इम्पॉर्टंट क्लासेस, टर्बेलॅरिया मीन्स फ्री लिव्हिंग फ्लॅटवर्म, फ्री लिव्हिंग फ्लॅटवर्म, ट्रेमॅटोडा फ्ल्यूक, ऑल आर पॅरासाइट्स, सेस्टोडा टेपवर्म, ऑल आर पॅरासाइट्स. नाव ॲस्लमेंथीस फायलम, फायलम ॲस्लमेंथीस. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज लॉंग, थ्रेड लाईक ऑर सिलेंड्रिकल. द बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज लॉंग, थ्रेड लाईक, धाग्यासारखा आहे, अँड सिलेंड्रिकल. सिलेंड्रिकल म्हणजे काय, आपल्या सिलेंडरसारखा गोल आहे. हेन्स दे आर कॉल्ड ॲज द राऊंड वर्म फॅमिली. These animals are either free living or endoparasite. These animals are either free living, ekta te rahu shaktat, free rahu shaktat, kiwa mag kuthe tari tya stomach la aat madhe chipkun rahu shaktat. Free living animals are either aquatic or terrestrial. Je free living animals ahet te kuthe, ek to aquatic rahu shaktat kiwa mag zaminivar mhanje terrestrial rahu shaktat. Body of these animals are triploblastic and pseudocoelomates. Triploblastic ahe, mesoderm, endoderm and ectoderm. Mesoderm, endoderm and ectoderm yachapasun banlela ahe, pan pseudocoelomates ahe. Pseudo, pseudo manje khota,
म्हणजे त्यांच्या बॉडीमध्ये तेवढी गॅप नसेल. इथे आतमध्ये यांना जर कट केला आपण त्याच्या बॉडीमध्ये कुठे गॅप मिळेल आणि इथे गॅप मिळणार नाही, म्हणजे सुडो कोइलोमेट झाले. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज नॉन सेगमेंटेटेड. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज नॉन सेगमेंटेड अँड कवर्ड विथ द टफ क्युटिकल. टफ POUGH टफ क्युटिकल. या स्किननी बनलेली दिसते ना, आणि या स्किनच्या वरचा जो तेलासारखा तवंग लागलेला दिसतो, चमकते जी बॉडी ज्या याने चमकते, ज्या तेलासारख्या तवंगने चमकते, त्याला आपण क्युटिकल म्हणतो. आणि ती कशी असते? टफ असते. दीज ॲनिमल्स आर युनिसेक्शुअल. फॉर एक्झाम्पल ॲस्कॅरिस इंटेस्टिनल वर्म, फायलेरियल वर्म अँड लोवा लोवा, ज्याला आपण म्हणतो आय वर्म. आतापर्यंत आपण फक्त ॲस्कॅरिस नावाचं ऐकलेलं होतं, फायलेरियल वर्मच आपण पाहिलेला नाही. आता एक्स्टिंक्ट झालेला आहे, जवळपास इरॅडिएट झालेला आहे ॲस्कॅरिस. ॲस्कॅरिस हा जंत. फायलेरियल वर्म म्हणजे हत्ती पाय, याच्या पायात कुठेतरी असे छोटे छोटे बारीक किडे असतील, त्याला आपण म्हणतो फायलेरियल वर्म, म्हणजे हत्ती पाय रोग. आणि लोवा लोवा, लोवा लोवा म्हणजे हे डोळ्यात दिसत आहे, हा इथे कुठेतरी जंताचा एक छोटासा पार्ट आहे, हा इथून जंत निघत आहे, ज्याला आपण आय वर्म म्हणतो. म्हणजे डोळ्यात सुद्धा छोटेसे ॲनिमल राहू शकतात आणि त्याचं नाव आहे लोवा लोवा. ॲस्लमेंथिस इज क्लासिफाईड इन टू द टू क्लासेस, ॲस्फास्मिडिया अँड फास्मिडिया. दॅट वन इज द ओल्ड क्लासिफिकेशन. अकॉर्डिंग टू न्यू क्लासिफिकेशन, फायलम ॲस्लमेंथिस इज डिवाइडेड इन टू द सेवन क्लासेस. सेवन क्लासेस. फर्स्ट वन इज द रोटीफेरा, गॅस्ट्रोट्रिका, कायनोराइंचा, निमॅटोडा, निमॅटोमॉर्फा, प्रायापुलिडा, एन्थोसेफॅला. नाऊ द फायलम ॲनेलिडा. फायलम ॲनेलिडा. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज लॉन्ग, सिलेंड्रिकल, मेटॅमेरिकली सेगमेंटेड. मेटॅमेरिकली म्हणजे हे आडवे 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 छोटे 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 सेगमेंट बनून हे पूर्ण बनलेले असतात, तर याला आपण काय म्हणतो? मेटॅमेरिकली. मेटॅमेरिकली म्हणजे एकाला एक वाढत जातात. इथून हा वाढणं चालू होते आणि इकडे हा वाढणं चालू होते. याचं इकडे माउथ आहे आणि इकडे ॲनस, तर इथे काय होईल? इथे एक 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 वाढत जाईल, पुन्हा एक एक नवीन सेगमेंट ऍड होत जाईल, म्हणून त्याला आपण म्हटलं मेटॅमेरिकली सेगमेंटेड. मोस्ट ऑफ दीज ॲनिमल्स आर फ्री लिव्हिंग बट फ्यू आर एक्टोपॅरासाईट. एक्टोपॅरासाईट म्हणजे जे होस्टच्या बॉडीच्या बाहेर राहतात आणि त्या होस्टकडून फूड कन्झ्युम करतात. फ्री लिव्हिंग ॲनिमल्स आर ऑल आर मे बी मराईन ऑर फ्रेश वॉटर ड्वेलर ऑर टेरेस्ट्रियल. फ्री लिव्हिंग ॲनिमल जे आहेत हे मराईन सुद्धा राहू शकतात, फ्रेश वॉटर डेलर म्हणजे फ्रेश वॉटरमध्ये सुद्धा राहू शकतात, किंवा जमिनीवर सुद्धा राहू शकतात. जर्म लेअर ट्रिप्लोब्लास्टिक, सिमेट्री बायलॅटरली सिमेट्रिकल. बायलॅटरली म्हणजे यांना जर सेंटरमधून आपण असं कट केलं तर बराबर यांच्या बॉडीचे दोन सारखे भाग होऊ शकतात, बायलॅटरली सिमेट्रिकल. दीज ॲनिमल्स आर यू कोइलोमेट्स. म्हणजे इथे ॲनिलिडा नावाचं जे फायलम आहे त्यात जे ॲनिमल्स असतात ते सगळे ट्रू कोइलोमेट्स आहेत. यांच्यात खरंच त्यांच्या बॉडीमध्ये जर समजा यांना कट केलं तर मधात बराबर गॅप मिळते आणि त्या गॅपमध्येच बाकी सगळ्या ऑर्गन वगैरे प्लेस केलेले असतात. दे हॅव सेटी ऑर पॅरापोडिया ऑर सकर फॉर लोकोमोशन. सेटी
पैरापोडिया और सकर। कोणता जीव आहे माहिती आहे? लीच, याला इथे कुठेतरी सकर आहेत। हा काय करतो? हा इंटरनल सेल मधून कुठेतरी हा ब्लड सक करतो आणि तो सगळं ब्लड सक केलेलं त्याच्या बॉडी मध्ये जाते। पण याला याची बॉडी मूवमेंट जर करायची आहे तर याला पॅरापोडिया म्हणजे सेगमेंट सेगमेंट जे आहे तो एका एका सेगमेंटला हलवून समोर मागे पुढे जाऊ शकतो किंवा त्याची बॉडी मूव्ह करू शकतो। म्हणून आपण त्याला काय म्हटलं? दे हॅव द सेटी पॅरापोडिया ऑर सकर्स फॉर द लोकोमोशन। हालचाल करण्यासाठी त्यांना सेटी पॅरापोडिया किंवा सकर्स असतात। देअर बॉडी इज कवर्ड विथ द स्पेशल क्युटिकल। याच्या बॉडीवर पहा आपल्याला चमकतानाचा चमक तेल लावल्यासारखा रंग दिसतो। हा म्हणजे याचा अर्थ काय झाला की याच्या बॉडीवर कुठेतरी एक विशिष्ट प्रकारचं क्युटिकल आहे। दीज ॲनिमल्स आर आयदर हर्म्याफ्रोडाईट ऑर युनिसेक्शुअल। हर्म्याफ्रोडाईट ऑर युनिसेक्शुअल। फॉर एक्झाम्पल अर्थवर्म, लीच, नेरीज। हा झाला अर्थवर्म, झालं लीच आणि हे झालं नेरीज। ॲनिलिडामध्ये एक्झाम्पल अर्थवर्म, लीच, नेरीज। एक्स्ट्रा नॉलेजमध्ये मोस्ट ऑथर ॲक्सेप्ट द ॲनिलिड्स ॲज हॅविंग थ्री मेजर क्लासेस, पॉलिकिटा, ओलिगोकिटा अँड हिरुडिनिया। ओल्डर सिस्टीम वूड प्लेस द पॉलिकिट्स अँड ओलिगोकिट्स अंडर द क्लास किटोपोडा बिकॉज बोथ ग्रुप पोसेस सेटी। क्लास पॉलिकिटा, मराइन वर्म सेगमेंटेड, ओलिगोकिटा अर्थवर्म सेगमेंटेड, हिरुडिनिया लीच सेगमेंटेड। यांची इथे कॅरेक्टरिस्टिक्स दिलेली आहेत। पॉलिकिटा मोस्टली मराइन, डिस्टिंक्ट हेड विथ आईज अँड टेंटॅकल्स। डिस्टिंक्ट म्हणजे त्यांना हेड आपल्याला आपल्याला वेगळं करता येऊ शकते, आपल्याला दाखवता येते की ज्यात हेड हा पोर्शन आहे आणि हा रिमेनिंग ट्रंकचा पोर्शन आहे, बॉडीचा पोर्शन आहे। आणि त्या हेडमध्ये कुठेतरी आईज सुद्धा लोकेटेड केलेले असतात आणि त्याला टेंटॅकल सुद्धा असू शकतात। सेगमेंटेड विथ पॅरापोडिया, सेगमेंट्स विथ पॅरापोडिया अँड लॉट्स ऑफ सेटी, नो क्लिटेलम। कशात असते हे? पॉलिकिटामध्ये। आणि ओलिगोकिटामध्ये मेनली टेरेस्ट्रियल अँड फ्रेश वॉटर। पॉलिकिटा मेनली मराईन, समुद्रात मिळणारे, ओलिगोकिटा मेनली टेरेस्ट्रियल अँड फ्रेश वॉटर। हेड इज अब्सेंट। फीवर सेटी ऑर खूप कमी सेटी असतात किंवा पॅरापोडिया नसतातच। नंतर आहे फायलम ऑर्थोपोडा। फायलम ऑर्थोपोडा, दीज ॲनिमल्स हॅव जॉईन अपेंडेजेस। दीज ॲनिमल्स हॅव जॉईन अपेंडेजेस, हेन्स दे आर कॉल्ड ॲज द ऑर्थोपॉड्स। जॉईन अपेंडेजेस, इथे याला पहा, इथं हा जॉईन झालेला आहे, हा जॉईंट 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 होऊन हा इथं जॉईन झालेला आहे। अपेंडेजेस म्हणजे त्यांचा लेग्स, हे सगळे जॉईन जॉईन झालेले आपल्याला दिसतात ते व्यवस्थित। इथे हा सेगमेंट इथं जॉईन झालेला आहे, हा इथं सेगमेंट जॉईन झालेला आहे। म्हणून आपण त्याला काय म्हटलं? दीज ॲनिमल्स हॅव जॉईन अपेंडेजेस, हेन्स दे आर कॉल्ड ॲज द ऑर्थोपॉड्स। हायर नंबर ऑफ ॲनिमल्स फ्रॉम दीज ग्रुप आर एक्झिस्टिंग ऑन अवर प्लॅनेट अर्थ, हेन्स इट इज लार्जेस्ट फायलम विथ हायली सक्सेसफुल ॲनिमल्स। एवढे असंख्य जीनस मिळतात त्याच्यात, असंख्य जीनस मिळतात या फायलममध्ये, आणि म्हणूनच आपण त्याला काय म्हणतो? सक्सेसफुल ॲनिमल्स। दीज ॲनिमल्स आर फाउंड इन ऑल टाईप्स ऑफ हॅबिटॅट रेंजिंग फ्रॉम डीपेस्ट ओशियन टू हायएस्ट माउंटेन। हे ॲनिमल्स आपल्याला कुठे मिळतात? डीप
टू डीप ओशियन पासून सुरुवात होतात मिळायला, तर हाय टू हाय माउंटेन पर्यंत सुद्धा मिळू शकतात. म्हणून यांची हॅबिटॅट जी आहे ती खूप व्हॅरी होते. हे सगळे काय आहेत? ऑर्थोपोडा. याला म्हणतो आपण टिक, स्कॉर्पियन, क्रॅब स्पायडर. हा क्रॅब नाही आहे पण खेकड्यासारखा दिसणारा स्पायडर आहे. त्याच्यानंतर रेड नीम, टॅरेंटुला. टॅरेंटुला म्हणजे खूप मोठी मकडी. वॉटर स्पायडर, पाण्यावर असणारे कोळी. गार्डन स्पायडर, झाडावर असणारे जे आपल्याला जाळं लागलेलं दिसते ना, हे स्पायडर बनवतात, त्याला म्हणतो आपण गार्डन स्पायडर. हे सगळे कशाचे एक्झाम्पल आहेत? ऑर्थोपोडाचे. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज ट्रिप्लोब्लास्टिक. ट्रिप्लोब्लास्टिक म्हणजे तीन जर्म लेअरपासून बनलेल्या असतील. जेव्हा इथे एग्स आणि स्पर्म फ्यूज होतील आणि त्याच्यापासून जेव्हा ओव्हम राहील, त्याच्यात तीन लेअर बनतील, एक्टोडर्म, मिझोडर्म अँड एंडोडर्म. आणि तीन लेअर बनतात म्हणून आपण त्याला काय म्हणतो? ट्रिप्लोब्लास्टिक. युकोइलोमेट्स म्हणजे यांच्या बॉडीमध्ये बराबर गॅप राहते आतमध्ये आणि त्यात सगळ्या सिस्टीम बराबर अरेंज केलेल्या असतात. बायलॅटरली सिमेट्रिकल अँड सेगमेंटेड. बायलॅटरली सिमेट्रिकल म्हणजे काय? इथून जर मधातून बराबर यांचे दोन पोर्शन केले तर दोन सारखे भाग होऊ शकतात. म्हणून आपण याला काय म्हणतो? बायलॅटरली सिमेट्रिकल अँड सेगमेंटेड. तुकडे तुकडे जोडून बनलेले असतात, सेगमेंट सेगमेंट जोडून बनलेले. हे इथे दिसतं सेगमेंट, छोटासा एक. हा पुन्हा पायाचा एक सेगमेंट, हा पुन्हा एक पायाचा सेगमेंट, हा पुन्हा पायाचा सेगमेंट. आणि हा अपेंडेजेस कुठं जॉईन झाला? इथे. म्हणजे इथं जॉईनिंग जॉईनिंग दिसते ना, म्हणून याला आपण काय म्हणतो? सेगमेंटेड बॉडी. कायटिनस एक्झोस्केलेटन इज प्रेझेंट अराउंड देअर बॉडी. कायटिनस, कायटिनस म्हणजे काय? तर कायटिन नावाचं एक पिगमेंट राहते ज्याच्यापासून यांच्या बॉडीचं वरचं हार्ड कव्हर बनते. म्हणून आपण त्याला म्हणतो कायटिनस. आणि एक्झोस्केलेटन, आपल्या बॉडीमध्ये स्केलेटन बॉडीच्या आतमध्ये राहते म्हणून आपण एंडोस्केलेटिक ॲनिमल्स आहोत. पण यांचं स्केलेटन बॉडीच्या बाहेर राहते आणि कायटिन नावाच्या फिलॅमेंटपासून तयार झालेलं असते म्हणून आपण त्याला काय म्हणतो? कायटिनस एक्झोस्केलेटन इज प्रेझेंट अराउंड देअर बॉडी. दीज ॲनिमल्स आर युनिसेक्शुअल. फॉर एक्झाम्पल क्रॅब्स, स्पायडर, स्कॉर्पियन, मिलीपेड, सेंटीपेड, कॉकरोच, बटरफ्लाय, हनी बी एक्सेट्रा. हे सगळे इथे दिलेले आहेत. हे हनी बी, हनी बीचा हा मागचा जो पोर्शन आहे याला जर आपण असा दाबला तर तो कडक असतो आणि एकदम बस्ट होतो तो. किंवा मग आपण कॉकरोच बघायला, कॉकरोचवर जर आपण पाय दिला तर तो कडक भाग असतो पण तो असा टचकन फुटतो ना. तर ते सगळं त्यांची वरची बॉडी कशाने बनलेली आहे? कायटिन नावाच्या फायबरनी. आणि ती जी कडक बॉडी आहे कायटिन नावाच्या फायबरनी बनलेली, तर त्यांचं स्केलेटन आहे म्हणून आपण त्याला काय म्हणतो? कायटिनस एक्झोस्केलेटन. अँटला सुद्धा इथे कायटिनस एक्झोस्केलेटन असते, याला सुद्धा कायटिनस एक्झोस्केलेटन असते. इथे सुद्धा एक्झोस्केलेटन आहे म्हणजे स्केलेटन बाहेर आहे आणि ॲनिमल आतमध्ये. एक्सोमध्ये फायलम आर्थोपोडा इज अगेन डिवायडेड इन टू द फाईव्ह सब फायलम. ट्रायलो बीटो मॉर्फा. ट्रायलो बीटो मॉर्फा, चेली सेराटा, मायरिया पोडा, क्रस्टॅशिया अँड हेक्झापोडा. ट्रायलो बीटो मॉर्फा याचे सगळे ॲनिमल्स एक्स्टिंक्ट झालेले आहेत आज. ट्रायलो बीटा नावाचा ॲनिमल मिळायचा तो आता एक्स्टिंक्ट झालेला. एक्स्टिंक्ट म्हणजे या अर्थवरून ती स्पेसिस संपलेली आहे. ती कुठेतरी जुन्या काळी होती, आज मिळत नाही. आज ती अर्थवरून एक्स्टिंक्ट झालेली आहे. त्याच्यानंतर चेली सेराटामध्ये आर्केनिडा, त्याच्यात एक्झाम्पल आहे स्पायडर, स्कॉर्पिनस, कॉ स्कॉर्पियन्स. ह्या सगळी फॅमिली कोणती झाली? अरॅकनिडा. मिझोस्टोमॅटामध्ये हॉर्सशू क्रॅब आणि पिक्नोगोनिडामध्ये सी स्पायडर.
मायरियापोडा मध्ये चेलियोपोडा, डिप्लोपोडा, पॉरोपोडा, सिम्फायला. चेलियोपोडा मध्ये सेंटीपेड्स येतात सगळे, डिप्लोपोडा मध्ये मिलीपेड्स. क्रस्टेशिया ब्रांकियोपोडा, रेमिपेडिया, सेफलोकैरिडा, मैक्सिलोपोडा, ओस्ट्राकोडा, मालाकोस्ट्राका. ब्रोंकियोपोडा ब्राइन श्रिम्प. रेमिपेडिया ब्लाइंड क्रस्टेशियंस, बाइंड क्रस्टेशियंस म्हणजे असे क्रस्टेशियंस की जे खाली सबस्ट्रेटमला बाइंड झालेले असतात ते सगळे रेमिपेडिया मध्ये येतात. आणि याचं तुम्हाला नॉलेज असावं म्हणून फक्त आहे, तुमच्या सिलेबस मध्ये नाही. आणि सब फायलम हेक्सापोडा मध्ये इन्सेक्टा, सगळे इन्सेक्ट ज्यांना विंग असतात ते कुठे येतात, इन्सेक्टा मध्ये. आणि इंटोग्नाथा, इंटोग्नाथा म्हणजे विंगलेस इन्सेक्ट, विंगवाले सगळे इन्सेक्ट इन्सेक्टा मध्ये आणि एंटोग्नाथा मध्ये विंगलेस. आणि हे कशाचे पार्ट आहेत, हेक्सापोडाचे. आणि हेक्सापोडा कशाचा पार्ट आहे, ऑर्थोपोडाचा. ऑर्थोपोडाचा सब फायलम हेक्सापोडा आणि हेक्सापोडाचे क्लास इन्सेक्टा आणि एंटोग्नाथा. नंतर फायलम मोलस्का. फायलम मोलस्का, बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स आर सॉफ्ट अँड स्लाइमी. यांच्या बॉडीमधून कंटिन्युअस स्लाइम निघतो. स्लाइम म्हणजे एक असा शेंबड्यासारखा पदार्थ निघतो आणि त्याच्यावर हे चालत जातात. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स आर सॉफ्ट अँड स्लाइमी, हेन्स दे आर रेफर्ड ॲज मोलस्क. This is the second largest phylum of the animal kingdom. This is the second largest phylum of the animal kingdom. These animals are terrestrial or aquatic. जमिनीवर राहू शकतात किंवा पाण्यातही राहू शकतात. Most of the aquatic mollusks are marine. जे पाण्यात राहणारे आहेत ते जास्तीत जास्त समुद्राच्या पाण्यात राहणारेच animals आपल्याला मोलस्क मिळतात. But few are फ्रेश वॉटर ड्वेलर्स, पण त्यातले काही आपल्याला फ्रेश वॉटर मध्ये सुद्धा मिळतात. दीज आर ट्रिप्लोब्लास्टिक. जर्मलेअर कोणती यांची, ट्रिप्लोब्लास्टिक. कोणता, एक्टोडर्म, मिसोडर्म अँड एंडोडर्म. तीनही लेअर असतात यात आणि त्यांच्यापासून हा जीव बनतो म्हणून आपण याला काय म्हणतो, ट्रिप्लोब्लास्टिक. युकोइलोमेट्स म्हणजे यांच्यात खरी गॅप मिळते. या ॲनिमलला जर कट केलं तर यांच्या बॉडीमध्ये सुद्धा कुठेतरी गॅप मिळते, कुठेतरी स्पेस मिळते, म्हणून त्यांना आपण युकोइलोमेट्स म्हणतो. नॉन सेगमेंटेड, नॉन सेगमेंटेड म्हणजे यांच्या बॉडीला सेगमेंट सेगमेंट अटॅच होऊन बनलेली बॉडी आहे का, नाही. तर आणि सॉफ्ट आहे एकदम, एवढी सॉफ्ट असते, एवढी सॉफ्ट असते. याच्यात जेव्हा एक छोटासा धुळीचा कण जेव्हा जातो आणि त्या धुळीच्या कणावर तो त्यांना धुळीचा कण आतमध्ये रुततो म्हणून ते त्याच्यावर एक लेअर फॉर्म करतात कॅल्शियमची आणि त्याच्यापासून आपल्याला मोती मिळतो. एक्सेप्ट ॲनिमल लाईक स्नेल, देअर बॉडी शोज बायलॅटरल सिमेट्री. यांची बॉडी बायलॅटरल असते स्नेलची. देअर बॉडी इज डिवाइडेड इंटू द थ्री डिव्हिजन लाईक हेड, फूट अँड व्हिसेरल मास. हेड, फूट अँड व्हिसेरल मास यांची बॉडी तीन डिव्हिजनमध्ये डिवाइड करू शकतो, हेड, फूट आणि व्हिसेरल मास. व्हिसेरल मास इज कवर्ड विथ मॅन्टल. हा व्हिसेरल मास आहे,
हा सगळ्यात कशाने कवर झालेला आहे, हा वरचा जो शिंपला आहे तो कडक असतो, त्याला आपण मॅन्टल म्हणतो. विसरल मास इज कवर्ड विथ मॅन्टल. धिस मॅन्टल सिक्रेट्स अ हार्ड कॅल्कॅरियस शेल. हार्ड कॅल्कॅरियस शेल. धिस शेल मे बी एक्सटर्नल और इंटरनल और इवन अब्सेंट इन सम केसेस. दीज ॲनिमल्स आर युनिसेक्शुअल. फॉर एक्झाम्पल बायवॉल्व, स्नेल, ऑक्टोपस याला आपण म्हणतो बायवॉल्व. असा शिंपला की ज्यात मोती मिळतात. इथे हा कल्चर्ड आहे. कल्चर्ड मोती म्हणजे काय, तर हा जीव असतो पण याच्यात काय केलेले असतात, आर्टिफिशियली इंजेक्ट केलेले असतात आणि त्याच्याभोवती मोती बनणं चालू होतात. म्हणून एका शिंपल्यात इथे किती मोती बनत आहेत, 25-30 मोती बनत आहेत. पण जेव्हा समुद्रातला मोती असतो त्या एका शिंपल्यात एक किंवा दोनच मोती बनतात. इथे हा कल्चर मोती आहे म्हणून याच्यात किती बनलेले आहेत, 25-30. बायवॉल्व, स्नेल, ऑक्टोपस अशा शंखाला आपण पिला म्हणतो. पिला अशा शंखाला हेलिक्स, लायमॅक्स, डेंटॅलियम, उनिओ, ऑक्टोपस, मिटिलस हे सगळे मॉलस्कन्स आहेत. मॉलस्कन क्लासिफिकेशन. फायलम कोणता आहे याचा, मॉलस्का. द फायलम मॉलस्का कंटेन द फॉलोविंग सब ग्रुप्स. क्लास कोणता, ॲप्लॅकोफोरा. ॲप्लॅकोफोरा. क्लास कोणता आहे, बायवॉल्विया. क्लास कोणता आहे, सेफॅलोपोडा, गॅस्ट्रोपोडा, मोनोप्लॅकोफोरा, पॉलीप्लॅकोफोरा, स्कॅफोपोडा. स्कॅफोपोडा. जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द मोलस्क, मोस्टली मराईन, अ फ्यू फ्रेश वॉटर अँड सम टेरेस्ट्रियल. द बॉडी इज सॉफ्ट, अनसेगमेंटेड, विदाउट जॉइंटेड अपेंडेजेस. मीन्स बॉडी इज स्मूथ, अनसेगमेंटेड अँड विदाउट जॉइंटेड अपेंडेजेस अँड मेड अप ऑफ फोर पार्ट्स, द व्हिसेरल मास, द हेड, द फूट अँड द मॅन्टल. फंडामेंटली बायलॅटरली सिमेट्रिकल. कशी असते यांची बॉडी, बायलॅटरली सिमेट्रिकल. द बॉडी कवरिंग ऑर स्किन इज अ सिंगल लेअर्ड इपिथेलियम ऑर मोस्टली सिलिएटेड. त्याच्यावर सिलिया आलेले असतात, हेअर सारखे स्ट्रक्चर आलेले असतात, ज्याला आपण सिलिया म्हणतो. द अँटेरियर पार्ट ऑफ द बॉडी इज युजली मॉडिफाईड इन टू द डिस्टिंक्ट हेड. द अँटेरियर पार्ट ऑफ द बॉडी इज युजली मॉडिफाईड इन टू द डिस्टिंक्ट हेड बिअरिंग अ टर्मिनल माउथ, आईज, टेंटॅकल अँड अदर सेन्सरी ऑर्गन. यांच्या अँटेरियर साईडला काय असते, डिस्टिंक्ट हेड असते डेव्हलप झालेलं, आणि त्या हेडवर माउथ सुद्धा असतो, आई सुद्धा असतात, टेंटॅकल सुद्धा असतात आणि दुसरे सेन्सरी ऑर्गन सुद्धा राहू शकतात. द व्हिसेरल मास कंटेनिंग मोस्ट ऑफ द व्हायटल ऑर्गन ऑफ द बॉडी क्लोजली कॉम्पॅक्टेड टुगेदर. बाकीचे सगळे अदर व्हायटल ऑर्गन कुठे असतात, व्हिसेरल मास मध्ये. द बॉडी इज ट्रिप्लोब्लास्टिक. तीन जर्म लेअर असतात, एक्टोडर्म, मिझोडर्म अँड एंडोडर्म. द एलिमेंटरी कॅनल इज सिम्पल अँड स्ट्रेट. एलिमेंटरी कॅनल म्हणजे जी आय ट्रॅक्ट यांची कशी असते, सिम्पल आणि सरळ. त्यानंतर आहे फायलम इक्विनोडर्मॅटा. इक्विनोडर्मॅटा कॅल्कॅरियस स्पाइन्स आर प्रेझेंट ऑन द बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स. कॅल्कॅरियस स्पाइन म्हणजे कॅल्शियम पासून बनलेले यांच्या बॉडीवर काट्याकाट्यासारखे आलेले असतात, काटेकाटे आलेले असतात, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, कॅल्कॅरियस स्पाइन. कॅल्कॅरियस स्पाइन्स आर प्रेझेंट ऑन द बॉडी ऑफ इक्विनोडर्मॅटियन ॲनिमल्स, हेन्स दे आर कॉल्ड ॲज द इक्विनोडर्म्स.
दीज ॲनिमल्स आर फाउंड ओनली इन ओशियन. इकिनोडर्मॅटा कुठे मिळतात आपल्याला? ओशियनमध्ये. कोणते कोणते आहेत? ॲस्टेरियाज, होलोथुरिया, इकिनस, ओफिओडर्मा अँड अँटेडॉन. दे आर ट्रिप्लोब्लास्टिक युकोइलोमेट्स अँड रॅडियल सिमेट्री फाउंड इन द ॲडल्ट. ट्रिप्लोब्लास्टिक तीन जर्म लेअरपासून, युकोइलोमेट्स म्हणजे त्यांच्या बॉडीमध्ये खरी गॅप राहते आणि रॅडियली सिमेट्रिक मिळते त्यांच्यात. पण कशात? ॲडल्ट्समध्ये. हाऊ एव्हर बायलॅटरल सिमेट्री फाउंड ॲट द लार्वल स्टेज. जेव्हा हे लार्वल स्टेजवर असतात, छोटे छोटे लार्वी असतात, तेव्हा त्यांच्यात बायलॅटरल सिमेट्री आणि ॲडल्ट्समध्ये रॅडियल सिमेट्री. दे परफॉर्म द लोकोमोशन विथ ट्यूब लाईक फीट. दे परफॉर्म द लोकोमोशन विथ ट्यूब लाईक फीट अँड ट्यूब फीट ऑल्सो यूजफुल टू कॅप्चर द प्रे. याच्यात ह्या ट्यूब लाईक फीट दिसत आहेत ना, आणि यांनी ते लोकोमोशन सुद्धा करतात आणि प्रेला सुद्धा कॅच करण्यास त्यांना मदत होते. सम ॲनिमल्स आर सिडेंटरी. सिडेंटरी म्हणजे काय? हे पाण्यात आहेत पण कुठे आहेत? जमिनीच्या वर. दे हॅव स्केलेटन मेड अप ऑफ कॅल्केरियस स्पाइन ऑर ऑसिकल्स. यांच्यात स्केलेटन मिळते पण कशाचं मिळते? कॅल्केरियस स्पाइनचं. दीज ॲनिमल्स हॅव द गुड ॲबिलिटी ऑफ रिजनरेशन. या ॲनिमलमध्ये रिजनरेट होण्याची खूप चांगली कॅपॅसिटी आहे. रिजनरेट होण्याची म्हणजे याला जर समजा आपण इथून कट केलं, हा एवढा एक पार्ट आणि हा एवढा एक पार्ट, दोन सेपरेट बॉडी म्हणून ॲक्ट होतील. दीज ॲनिमल्स आर मोस्टली युनिसेक्शुअल. काय आहेत? युनिसेक्शुअल. फॉर एक्झाम्पल, स्टारफिश, सी अर्किन, ब्रिटल स्टार, सी कुकुंबर. हे आहेत स्टारफिश, हा आहे स्टारफिश, सी अर्चिन, ब्रिटल स्टार अँड सी कुकुंबर. इथे सी कुकुंबर आहे हा, हा काय आहे? सी कुकुंबर, हा सी अर्चिन, हा स्टारफिश आणि हा ब्रिटल स्टार. द फायलम इक्विनोडर्म इज डिवायडेड इन टू द फाईव्ह एक्सटेंट क्लासेस. होलोथुरॉइडिया. होलोथुरॉइडिया म्हणजे सी कुकुंबर. हे सी कुकुंबर ह्या समुद्रात पाण्यात असणारा जीव, पण हा काकडीसारखा दिसतो म्हणून याला आपण काय म्हणतो? सी कुकुंबर. आणि तो कोणत्या ग्रुपमध्ये येतो? होलोथुरॉइडिया. त्याच्यानंतर आहे ॲस्ट्रॉइडिया. ॲस्ट्रॉइडिया म्हणजे सगळे सी स्टार, स्टारफिश. हे सगळे कशात येतात? ॲस्टेरॉइडिया. त्याच्यानंतर ओफियुरॉइडिया म्हणजे ब्रिटल स्टार. एवढे नाजूक असतात, हे बाळानंतर याला धक्का जरी लागला तर इथून तुटून पडतात, है ना? आणि म्हणून याला आपण काय म्हणतो? ओफियुरॉइडिया. आणि हे आहे इकिनॉइडिया. इकिनॉइडिया म्हणजे सी अर्चिन अँड सँड डॉलर. सी अर्चिन अँड सँड डॉलर. हे सगळे सी अर्चिन आहे, हा सी अर्चिन आहे आणि हा सँड डॉलर आहे. हा सुद्धा एक ॲनिमल आहे आणि तो खाली जमिनीत त्या रेतीत धसलेला आहे. फक्त हा डॉलर सारखा दिसतो म्हणून आपण त्याला सँड डॉलर म्हणतो. आणि क्रिनॉइडिया, सी लिलीज. ह्या काय आहेत? लिलीज. लिलीज म्हणजे कमळासारखे आहेत म्हणून त्याला आपण म्हणतो सी लिलीज ऑर फिदर स्टार. हा फिदर सारखा आहे म्हणून त्याला आपण काय म्हणतो? फिदर स्टार. त्यानंतर आहे फायलम हेमिकॉर्डाटा. फायलम हेमिकॉर्डाटा. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स आर डिवायडेड इन टू द थ्री पार्ट्स व्हिज्युअली. प्रोबोसिस, कॉलर अँड ट्रंक. प्रोबोसिस, कॉलर अँड ट्रंक. नोटोकॉर्ड इज प्रेझेंट इन द प्रोबोसिस रिजन ओनली, हेन्स दे आर कॉल्ड ॲज द हेमिकॉर्डेट्स.
हा नोटोकॉर्ड आहे, म्हणजे याच्या आतमध्ये हा स्केलेटन सारखा टणक पार्ट आहे ज्याला आपण नोटोकॉर्ड म्हणतो. आणि नोटोकॉर्ड कुठे प्रेझेंट आहे? फक्त प्रोबोसिसमध्ये. हा प्रोबोसिसचा पार्ट आहे, प्रोबोसिसमध्ये प्रेझेंट आहे, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? हेमिकॉर्डेट. कॉर्डेट सारखे आहेत, पूर्ण बॉडीमध्ये नोटोकॉर्ड नाही आहे, आतमध्ये हड्डीसारखा पोर्शन नाही आहे, है ना. पण कुठेतरी यांच्या बॉडीमध्ये डेव्हलप व्हायला सुरुवात झाली, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? हेमिकॉर्डेट्स. दीज ॲनिमल्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज द अकॉर्न वर्म. याला आपण काय म्हणतो? अकॉर्न वर्म. दीज आर मराईन ॲनिमल्स, लिव्ज इन बरोज इन सॅट. हे सगळे मराईन आहेत, समुद्रात मिळतात आणि समुद्राच्या रेतीत हे आतमध्ये दडलेले असतात. दे हॅव मेनी फॅरिंजियल गिल स्लिट. यांना काय असतात? गिल्स असतात. आणि गिल स्लिट, गिल स्लिट म्हणजे त्या पाण्यातूनच ते सगळं ऑक्सिजन घेतात आणि स्वतःचं रेस्पिरेशन पार पाडतात. पण पाण्यातून विड्रॉ, ऑक्सिजन विड्रॉ करण्यासाठी त्यांना काय हवं असते? गिल्स. आणि फॅरिंजियल गिल्स म्हणजे फॅरिंग्स जवळ असणारं गिल्स, फॅरिंजियल गिल्स. दे आर युनिसेक्शुअल ऑर सम मे बी हर्म्याफ्रोडाइट. एक तर हे युनिसेक्शुअल राहतात, मेल वेगळा फिमेल वेगळा, किंवा मग हर्म्याफ्रोडाइट. हर्म्याफ्रोडाइट म्हणजे मेल फिमेल एकाच बॉडीवर, असे सुद्धा असू शकतात त्यात. फॉर एक्झाम्पल बलॅनोग्लोसस, बलॅनोग्लोसस. आणि यांच्यात कुठेतरी इथे काय तयार होणं चालू झालं? नोटोकॉर्ड तयार होणं चालू झालं, म्हणून याला आपण काय म्हणतो? दिस हेमिकॉर्डाटा ऍक्ट्स ॲज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन द कॉर्डेट्स अँड नॉन कॉर्डेट्स. ॲक्च्युअली हे नॉन कॉर्डेट्स असायला पाहिजे होते, पण कॉर्डेट सारखं यांच्यात आता डेव्हलपमेंट होणं चालू झालं, म्हणून आपण असं म्हणू शकतो की कॉर्डेट आणि नॉन कॉर्डेटमध्ये हेमिकॉर्डाटा काय आहे? कनेक्टिंग लिंक आहे, म्हणजे दोघांना कनेक्ट करतो हा ग्रुप. बलॅनोग्लोसस अँड सॅकोग्लोसस, बलॅनोग्लोसस अँड सॅकोग्लोसस. हा सॅकोग्लोसस, हा बलॅनोग्लोसस. अकॉर्डिंग टू रुपर्ट अँड बार्न्स अँडरसन टेचनिक अँड कार्डॉंग, हेमिकॉर्डाटा इज डिवायडेड इन टू द एंटेरो न्यूस्टा अँड टेरो ब्रँकिया. इथं पी सायलेंट आहे, टेरो ब्रँकिया. आणि एंटेरो न्यूस्टा इथं पी सायलेंट आहे, हा इथचा पी सायलेंट आहे आणि इथचा पी सायलेंट आहे. फायलम हेमिकॉर्डाटा क्लास एंटेरो न्यूस्टा अकॉर्नवर्म. याच्यात 75 स्पेसीज मिळतात, 75 प्रकारचे अकॉर्न, वेगवेगळे अकॉर्नवर्म मिळतात. क्लास टेरोब्रॉन्किया यांच्या 25 स्पेसीज मिळतात. हे सिंगल राहतात, ह्या कॉलनी करून राहतात. वर्म लाईक बॉडी विथ प्रोबोसिस, प्रोबोसिस म्हणजे प्रोझोम, कॉलर म्हणजे मिझोझोम अँड ट्रंक म्हणजे मेटॅझोम. ईच विथ कोयलोमिक कंपार्टमेंट, ईच विथ कोयलोमिक कंपार्टमेंट. फॅरिंजियल गिल स्लिट अँड डॉर्सल हॉलो नर कॉर्ड लाईक इन कॉर्डेट्स, नो नोटोकॉर्ड. सेपरेट सेक्सेस, असेक्शुअल रिप्रोडक्शन कॉमन. माउथ प्लस ॲनस फॉर्म द सेकंडरीली आफ्टर ब्लास्टोपोअर क्लोज. त्यांच्यात ब्लास्टोपोअर हा क्लोज बंद, ब्लास्टोपोअर बंद झाला की मग तिथे माउथ आणि ॲनस बनायला सुरुवात होते. युनिक एक्सेटरी स्ट्रक्चर द ग्लोमेरुलस. इथे काय आहे? ग्लोमेरुलस बनलेलं असते, त्या ग्लोमेरुलसमधून एक्सक्रीट होतात सगळे त्यांचे बॉडीचे वेस्ट. त्याच्यानंतर आहे फायलम कॉर्डाटा. फायलम कॉर्डाटा द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द कॉर्डाटा इज
नोटोकार्ड इज प्रेझेंट इन द बॉडी ड्यूरिंग ॲट लिस्ट एनी डेव्हलपमेंटल स्टेज. म्हणजे त्याच्या बॉडीमध्ये, ज्यांच्या बॉडीमध्ये नोटोकार्ड असेल, कोणत्याही डेव्हलपमेंटल स्टेजमध्ये, लहानपणी असेल, मोठ्यापणी असेल, कधीतरी असेल, लार्वी स्टेजला असेल, किंवा मोठं होताना असेल, किंवा ॲडल्टमध्ये असतील, पण त्यांच्या बॉडीमध्ये नोटोकॉर्ड हा असायलाच पाहिजे, एकदा तरी डेव्हलप व्हायला पाहिजे. तर त्यांना आपण काय म्हणतो? कॉर्डेट्स. फॅरेंजियल गिल स्लिट आर प्रेझेंट इन द बॉडी ड्युरिंग एनी डेव्हलपमेंटल स्टेज. फॅरेंजियल गिल स्लिट हे इथे दिसत आहे, फॅरेंजियल गिल स्लिट, आणि हा इथे मधात बॉडीमध्ये स्ट्रक्चर दिसत आहे, याला आपण नोटोकॉर्ड म्हटलेला आहे. हा नोटोकॉर्ड म्हणजे त्यांच्या बॉडीला रिजिडिटी देतो, काहीतरी टणकपणा देतो, म्हणून त्याला आपण नोटोकॉर्ड म्हटलं. सिंगल ट्युब्युलर स्पायनल कॉर्ड इज प्रेझेंट ऑन डॉर्सल साईड ऑफ द बॉडी. डॉर्सल साईडला काय असतो? हा इथे स्पायनल कॉर्ड. आपल्याही बॉडीमध्ये बॅक साईडला, डॉर्सल म्हणजे बॅक साईड, बॅक साईडला काय? स्पायनल कॉर्ड. हार्ट इज प्रेझेंट ऑन व्हेंट्रल साईड ऑफ द बॉडी. समोरच्या साईडला काय असेल? हार्ट. आपल्याही बॉडीमध्ये समोरच्या साईडला म्हणजे व्हेंट्रल साईडला काय आहे? हार्ट. आणि डॉर्सल साईडला काय आहे? डॉर्सल साईडला स्पायनल कॉर्ड. हे सगळे कॉर्ड डाटाचे एक्झाम्पल आहे. स्नेकमध्ये स्केलेटन असतो, स्नेकमध्ये स्केलेटन असतो, हे त्याचं स्केलेटन नाही, हे इथं स्नेकचं स्केलेटन दिलेलं आहे ना. आणि ह्युमनमध्ये सुद्धा स्केलेटन असतो, हे बॉडीच्या आतमध्ये असतात म्हणून आपण त्याला एंडोस्केलेटिक ॲनिमल म्हणतो, आणि हे जर बॉडीच्या बाहेर असेल तर त्याला आपण काय म्हणू? एक्झोस्केलेटिक ॲनिमल. दीज ॲनिमल्स हॅव सपोर्टिंग नोटोकॉर्ड इन देअर बॉडी. ऑल कॉर्डेट्स आर इन्क्लूड इन टू द सेम फायलम. सगळे कॉर्डेट्स एकाच फायलम मध्ये येतात. फायलम कॉर्डाटा इज डिवाइडेड इन टू द थ्री सब फायला व्हिज्युअली, युरोकॉर्डाटा, व्हर्टिब्रॅटा अँड सेफॅलोकॉर्डाटा. व्हर्टिब्रॅटालाच आपण क्रॅनियाटा म्हणतो. सगळ्यात पहिले काय? युरोकॉर्डाटा, देन सेफॅलोकॉर्डाटा अँड देन व्हर्टिब्रॅटा. हे कशाचे आहेत? कोणत्या फायलमचे? कॉर्डेटा, कॉर्डेट्स. कॉर्डेट्सचे सब फायलम आहेत युरोकॉर्डाटा, सेफॅलोकॉर्डाटा अँड व्हर्टिब्रॅटा. सगळ्यात पहिले युरोकॉर्डाटा. दीज आर मराईन ॲनिमल्स. सगळे मराईन ॲनिमल्स युरोकॉर्डाटामध्ये टाकलेले आहेत. ज्यांना कॉर्डेटा आहेत म्हणजे ते कॉर्डाटात आहेच, पण मराईन आहेत. देअर बॉडी इज कवर्ड बाय द स्किन लाईक टेस्ट ऑर ट्युनिक. त्यांची बॉडी टेस्ट किंवा ट्युनिकनी कवर झालेली असते. टेस्ट किंवा ट्युनिक, त्यांची बॉडी कवर झालेली आहे. हे टेस्ट ट्युनिक यांनी कवर झालेली आहे त्यांची बॉडी. लार्वी ऑफ दीज ॲनिमल्स आर फ्रीली स्विमिंग अँड नोटोकॉर्ड इज प्रेझेंट इन ओनली टेल रिजन ऑफ लार्वी. यांची जे लार्वी आहे, प्री मॅच्युअर स्टेज जे आहे, ती प्री मॅच्युअर स्टेज कशी असते? फ्रीली लिव्हिंग, पाण्यात कुठेही फिरू शकते ते. आणि नोटोकॉर्ड कुठं प्रेझेंट असतो? त्यांच्या टेल रिजनला. लार्वी मेटॅमॉर्फोज इन टू द ॲडल्ट आफ्टर सेटिंग डाऊन ॲट बॉटम ऑफ द सी. ह्या सीच्या बॉटमला जेव्हा ती लार्वी अशी सेट होते खाली, आणि इथं एकदा ही फिक्स झाली की मग त्याच्यात मेटॅमॉर्फोसिस नावाची प्रोसेस चालू होते आणि ते ॲडल्टमध्ये कन्वर्ट होतात. जनरली दीज ॲनिमल्स आर हर्म्याफ्रोडाईट इन नेचर. हे ॲनिमल्स कसे असतात? हर्म्याफ्रोडाईट. मेल आणि फिमेल गमेट दोन्ही एकाच बॉडीमध्ये असतात. कशात? युरोकॉर्डाटामध्ये. फॉर एक्झाम्पल हार्डमेनिया, डोलिओलम, ऑयकोप्ल्युरा. हार्डमेनिया, डोलिओलम, ऑयकोप्ल्युरा. हार्डमेनिया, डोलिओलम. डोलिओलम म्हणजे काय? अशा टाईपचे शंख. आणि ऑयकोप्ल्युरा, याला म्हणतो आपण ऑयकोप्ल्युरा. हे सगळे ॲनिमल्स आहेत, फक्त तुम्हाला कॅरेक्टरिस्टिक्स लक्षात ठेवायची आहे.
दीज आर द मराइन एनिमल्स बॉडी कवर्ड विथ स्किन लाइक टेस्ट और ट्यूनिक लार्वे ऑफ दीज एनिमल्स आर फ्री लिविंग फ्रीली स्विमिंग एंड नोटोकॉर्ड इज प्रेजेंट एट द टेल रीजन ओनली लार्वी मेटॅमॉर्फोज इन टू द ॲडल्ट आफ्टर सेटिंग डाऊन ॲट द बॉटम ऑफ द सी जनरली दीज ॲनिमल्स आर हर्मॅफ्रोडाईट इन नेचर फॉर एक्झाम्पल हर्डमेनिया डोलिओलम ऑयकोप्ल्युरा देन सब फायलम सेफॅलोकॉर्डाटा दीज आर द स्मॉल फिश लाईक मराईन ॲनिमल्स स्मॉल फिश लाईक नॉट अ फिश फिश लाईक मराईन ॲनिमल्स कशा सेफॅलोकॉर्डाटा नोटोकॉर्ड इज प्रेझेंट थ्रू आउट द बॉडी लेंथ नोटोकॉर्ड कुठं प्रेझेंट आहे तर पूर्ण बॉडीमध्ये प्रेझेंट आहे त्यांच्या पूर्ण बॉडीमध्ये संपूर्ण बॉडीमध्ये हा नोटोकॉर्ड पसरलेला असतो म्हणजे पूर्ण बॉडीमध्ये जर नोटोकॉर्ड असेल तर सेफॅलोकॉर्ड आटा फॅरिंग्स इज व्हेरी लार्ज अँड कंटेन गिल स्लिट फॅरिंग्स यांचा खूप मोठा असतो आणि इथे गिल स्लिट आहे गिल स्लिट म्हणजे काय इथे स्लिट जाळी जाळी तयार झालेली आहे याच्यातून पाणी आतमध्ये जाईल त्यातला ऑक्सिजन वेगळा काढला जाईल डिझॉल्व गॅसेस वेगळे काढले जातील आणि त्या गॅसेसने यांचं रेस्पिरेशन होईल आणि वॉटर पुन्हा इथून बाहेर बाहेर टाकला जाईल दीज ॲनिमल्स आर युनिसेक्शुअल हे ॲनिमल्स कसे असतात युनिसेक्शुअल फॉर एक्झाम्पल ॲम्फिओक्सस हे ॲम्फिओक्सस हे असे दिसतात ॲम्फिओक्सस लक्षात यांच्या बॉडीमध्ये काय असतो नोटोकार्ड नोटोकार्ड म्हणजे काय तर हार्ड त्यांना टणकपणा देणारं त्याच्या आतमध्ये फ्ल्युइड फिल सेल फायब्रस शीथ आणि इलॅस्टिक शीथ यांच्या बॉडीमध्ये हा आतमध्ये इथून नोटोकॉर्ड दिसतो आपल्याला याला आपण म्हणतो नोटोकॉर्ड See here what is meant by notochord. Here the animals having the body structure and the rigidity given to that animal is that notochord. Notochord त्यांना काय करतो फक्त कडकपणा देण्याचं काम करतो आणि हा notochord कशापासून बनलेला असतो The notochord is made by the fluid filled cell which is covered with the fibrous sheath and finally covered with the elastic sheath. Now the subphylum vertebrata. Vertebrata which is divided into the six important classes. In these animals, notochord is replaced by the vertebral column. Vertebrata, the vertebral column is present. The animal with the vertebral column is belong to the vertebrata subphylum. Head is well developed. Head is well developed. Brain is protected by the cranium cavity. The brain is protected by the cranium. Endoskeleton is either cartilaginous or bony. Endoskeleton either cartilaginous. Cartilaginous means अशा कडक मासापासून बनलेलं असते जसे काय ते बोन आहेत किंवा मग बोन पासून बनलेलं असते त्यांच्यात एंडोस्केलेटन असते आणि एक तर ते बोन पासून बनलेलं असते किंवा मग कार्टिलेजिनस पासून बनलेलं असते सम कॉर्डेट्स आर जॉलेस सम कॉर्डेट्स आर जॉलेस फॉर एक्झाम्पल अगांथा व्हेअर हॅज सम आर विथ जॉ सम आर विथ jaw for example nathostomata some chordates are jawless काही chordates असतात त्यांना तोंडच नसते त्यांना आपण अगांथा या ग्रुप मध्ये टाकतो फॉर एक्झाम्पल कोणता अगांथा आणि ज्यांना तोंड असते फॉर एक्झाम्पल nathostomata इथे हा nathostomata आणि हा अगांथा jawless यांना तोंड नाहीये Subphylum vertebrata divided into the six classes. Which are they? First one is the cyclostomata. Second one is the pisces. Third one is the amphibia. Fourth one is the reptilia.
फिफ्थ वन इज द एव्स एंड सिक्स्थ वन इज द मैमेलिया. देन साइक्लोस्टोमेटा. साइक्लोस्टोमेटा, दीज एनिमल्स आर जॉलेस माउथ प्रोवाइडेड विथ सकर. जॉलेस माउथ म्हणजे ज्या ॲनिमल्सला जे कॉर्डेट्स आहेत पण त्यांना तोंड नाही आणि सकर आहे फक्त तोंडाच्या ठिकाणी काय सकर, अशा ॲनिमल्सला आपण सायक्लोस्टोमॅटा क्लासमध्ये ठेवतो. देअर स्किन इज सॉफ्ट विदाऊट एनी स्केल. देअर स्किन इज सॉफ्ट अँड विदाऊट एनी स्केल. त्यांच्या बॉडीवर कोणत्याच प्रकारची स्केल नसते. पेअर्ड अपेंडेजेस आर अब्सेंट. पेअर्ड अपेंडेजेस, त्यांना पाय नसतात. समोरचे पाय फोरलिम किंवा हाइंड लिम दोन्ही नसतात. एंडोस्केलेटन इज कार्टिलेजिनस. त्यांचं स्केलेटन कसं असते कार्टिलेज पासून बनलेलं. त्यांच्यात एंडोस्केलेटन असते. स्केलेटन तर आहे पण कशापासून बनलेलं आहे बोन पासून नाही तर कार्टिलेजिनस पासून. मोस्ट ऑफ द ॲनिमल्स आर एक्टोपॅरासाइट. मोस्ट ऑफ द ॲनिमल्स आर एक्टोपॅरासाइट. एक्टो म्हणजे जे होस्टच्या बाहेर राहतात. हे एकदा अटॅच झाले आपल्या होस्टला की या सकसनीति त्याच्या बॉडीमधून न्यूट्रिशन घेत राहतात. पण त्यांची पूर्ण बॉडी, त्या पॅरासाइटची पूर्ण बॉडी त्या होस्टच्या बाहेर राहते. फॉर एक्झाम्पल पेट्रोमायझॉन ऑर मिक्सिन. पेट्रोमायझॉन ऑर मिक्सिन, हे पेट्रोमायझॉन आणि हा मिक्सिन. देन क्लास पायसेस. दीज आर कोल्ड ब्लडेड ॲक्वॅटिक ॲनिमल्स. कोल्ड ब्लडेड ॲक्वॅटिक ॲनिमल्स मीन्स पॉयकिलोथर्म्स लिव्हिंग इन मराईन ऑर फ्रेश वॉटर एन्व्हायरमेंट. दीज आर द कोल्ड ब्लडेड. कोल्ड ब्लडेड म्हणजे काय, जे स्वतःच्या बॉडीचं टेम्परेचर रेग्युलेट करू शकत नाही. इथे जर थंड असेल तर ते गरम पाण्याकडे मूव होतील. गरमी जिथे असेल तिकडे मूव होतील. त्यांना आपण म्हणतो पायक्युलोथर्म्स. आणि जे स्वतःच्या बॉडीचं टेम्परेचर रेग्युलेट करू शकतात त्यांना आपण म्हणतो होमिओथर्म्स. जसा ह्युमन होमिओथर्म्स आहे, जर जास्त गरमी झाली तर आपोआप त्याच्या स्किनवर घाम येतो आणि तो घाम आल्यानंतर त्याच्या बॉडीचं टेम्परेचर आपोआप मेंटेन केलं जाते. पण साप, साप काय करतो स्वतःच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन नाही करू शकत स्वतः. मग तो काय करतो, जर समजा गरमी खूप असेल तर थंड जागेकडे मायग्रेट होतो आणि थंडी जर जास्त असेल तर तो गरमीकडे मायग्रेट होतो. म्हणून त्याला आपण काय म्हणतो पॉयकिलोथर्म्स. पायसेस इज द क्लास विच इन्क्लूड द ॲनिमल्स विच आर कोल्ड ब्लडेड अँड हॅव्हिंग ॲक्वॅटिक हॅबिटॅट. बॉडी इज स्पिंडल शेप टू मिनिमाइज द वॉटर रेजिस्टन्स. स्पिंडल शेप म्हणजे काय, समोरून निमुळता आणि मागे निमुळता म्हणजे टॅपर शेप. दोन्ही करून टॅपरिंग असते आणि स्लेंडर बॉडी असते मधात. म्हणून याला आपण काय म्हणतो स्पिंडल शेप. बॉडी इज स्पिंडल शेप टू मिनिमाइज द वॉटर रेजिस्टन्स. थर्ड वन, दे हॅव पेअर्ड अँड अनपेअर्ड फिन्स फॉर स्विमिंग. पेअर्ड and unpaired, unpaired fins for swimming. Tail fin is useful as a steering organ during swimming. Tail fin, tail fin is useful as a steering. Steering काय करतो, तो direction देण्याचं काम करतो. मग इथे हे जे टेल फिन आहे हे काय करते, त्या बॉडीला पूर्ण डायरेक्शन देते. बॉडी किती डायरेक्शन मध्ये वळवायची ह्या टेल फिन वर डिपेंड असते. एक्झोस्केलेटन इज इन द फॉर्म ऑफ स्केल. एक्झोस्केलेटन कसं असतं, स्केलच्या फॉर्म मध्ये. याच्या बॉडीवर एक्झोस्केलेटन आहे पूर्ण. अँड एंडोस्केलेटन इज आयदर कार्टिलेजिनस ऑर बोनी. आणि एंडोस्केलेटन असेल तर तो एक तर कार्टिलेजनस पासून बनलेला असेल किंवा मग बोन्स पासून बनलेला असेल. एक्झोस्केलेटन असेल तर तो स्केल पासून बनलेला. स्केल असते ना मासोळीच्या अंगावर, कशा असते खवले खवले आलेले असतात, त्याला आपण स्केल म्हणतो.
रेस्पिरेशन इज ऑकर विथ गिल्स, रेस्पिरेशन कशाने होते, गिल्स नी. फॉर एग्जांपल रोहू, पॉम्फ्रेट, सी हॉर्स, शार्क, इलेक्ट्रिक रे, स्टिंग रे. इथे हा आहे रोहू, रोहू फिश, त्याच्यानंतर पॉम्फ्रेट, त्याच्यानंतर सी हॉर्स, शार्क इकडेच आहे दिलेला, इलेक्ट्रिक रे. इलेक्ट्रिक रे म्हणजे याच्या बॉडीमध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, जवळपास 5000 to 10000 व्होल्ट जनरेट होतात. तो दोनच सेकंदासाठी आपल्याला शॉक देतो, पूर्ण बॉडी आपली पॅरलाइज करून टाकतो, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, इलेक्ट्रिक रे. आणि स्टिंग रे, स्टिंग रे मध्ये काय असते, ह्याच्या या मासोळीच्या सगळ्या शेवटी या शेपटाला इथे या काट्यात पॉयझन असते, आणि ते पॉयझन एक ह्युमन बॉडीला पूर्ण पॅरलाइज करू शकते. क्लास अँफिबिया माहिती असेल तुम्हाला. लार्वल लाईफ स्ट्रिक्टली ऍक्वॅटिक, लार्वल कसे असतात, ऍक्वॅटिक, अँड शोज ओनली ऍक्वॅटिक रेस्पिरेशन. आणि लार्वी असताना ते काय करतात, फक्त पाण्यात रेस्पिरेशन करू शकतात. व्हाईल इन ऍडल्ट स्टेज लिव्ड ऑन टेरेस्ट्रियल ॲज वेल ॲज ॲक्वॅटिक एन्व्हायरमेंट अँड परफॉर्म ॲक्वॅटिक ॲज वेल ॲज एरियल रेस्पिरेशन. ऍडल्ट असताना तो काय ॲक्वॅटिकही रेस्पिरेशन करू शकतो आणि टेरेस्ट्रियल रेस्पिरेशन करू शकतो, म्हणजे ते पाण्यातही राहतात आणि जमिनीवर सुद्धा राहतात. दे हॅव टू पेयर्स ऑफ अपेंडेजेस, टू पेयर, फोर लिमची एक पेयर आणि हाइंड लिमची एक पेयर, टू पेयर्स ऑफ अपेंडेजेस. डिजिट्स आर विदाउट क्लॉज, त्यांच्या पायांना बोट असतात पण क्लॉज नसतात. त्याच्यानंतर आहे अँफिबिया, अँफिबिया मध्ये एक्झोस्केलेटन इज अब्सेंट, स्किन इज विदाउट एनी डेरिवेटिव. एक्झोस्केलेटन नसतेच आणि स्किन विदाउट एनी डेरिवेटिव अँड युजली केप्ट मॉइस्ट फॉर रेस्पिरेशन. त्यांची स्किन कशी असते, त्याच्यावर काहीच दुसरं नसणार आणि मॉइस्ट असणार, फक्त कशासाठी, रेस्पिरेशन. ते या पूर्ण स्किननी सुद्धा रेस्पायर करू शकतात, पूर्ण स्किननी. आणि एक्झोस्केलेटन नावाची गोष्ट टोटली अब्सेंट असते. एक्सटर्नल इयर इज अब्सेंट बट टिम्पॅनम इज प्रेझेंट, यांना कान नसतात पण तिथे कानाच्या होल सारखे तिथे दोन होल असतात, ज्याला आपण टिम्पॅनम म्हणतो. टिम्पॅनम इज प्रेझेंट बट एक्सटर्नल इयर इज अब्सेंट. नेक इज अब्सेंट, आईज आर प्रॉमिनंट विथ आयलिड्स. नेक नसते यांना, अँफिबियन्सला नेकच नसते आणि डोळे काय असतात, आयलिड सोबत असतात. म्हणजे कोणताही अँफिबियन ॲनिमल जर घेतला आपण तर त्याला नेक नसणार आणि डोळे आयलिड सोबत असणार. फॉर एक्झाम्पल फ्रॉग, टोड, सॅलॅमँडर एक्सेट्रा. फ्रॉग, टोड, सॅलॅमँडर, सॅलॅमँडर म्हणजे सरडा, रंग बदलणारा सरडा. त्याच्यानंतर आहे क्लास रेप्टिलिया. रेप्टिलिया अकॉर्डिंग टू द इव्होल्युशनरी थेरीज दीज आर द फर्स्ट ट्रू टेरेस्ट्रियल ॲनिमल्स विथ क्रीपिंग मूवमेंट. इव्होल्युशनरी थेरी काय सांगते, की हे पहिले असे ॲनिमल्स आहेत की जे क्रीपिंग मुवमेंटनी जमिनीवर चालत होते. क्रीपिंग म्हणजे सरपटत चालत होते. दीज आर कोल्ड ब्लडेड ॲनिमल्स, दीज आर कोल्ड ब्लडेड ॲनिमल्स. कोल्ड ब्लडेड म्हणजे पायकिलोथर्म्स. पायकिलोथर्म्स म्हणजे द ॲनिमल विच कांट रेग्युलेट देअर बॉडी टेम्परेचर बट दे मूव्ज ऑर मायग्रेट फ्रॉम desired place to desired place. They creep on land as their body cannot be lifted up. They creep, ते सरपटतात कारण त्यांची बॉडी जमिनीपेक्षा वर उचलल्या जात नाही. हे सगळे रेप्टिलियाचे एक्झाम्पल्स आहेत. Their skin is ड्राय अँड स्केली. रेप्टिलियामध्ये स्किन कशी असते, ड्राय
आणि त्याच्यावर स्केल्स आलेले असतात, खवले खवले आलेले असतात. नेक इज प्रेझेंट बिटवीन द हेड अँड ट्रंक, म्हणजे पूर्ण बॉडी आणि हेड याच्या मधात नेक प्रेझेंट राहते. एक्सटर्नल इयर इज अब्सेंट, रेप्टिलियामध्ये सुद्धा एक्सटर्नल इयर नसतात. डिजिट्स आर प्रोव्हाइडेड विथ क्लॉज, डिजिट हे कशासोबत असतात, क्लॉज सोबत. हे इथे क्लॉज दाखवलेले आहेत, पायाचे बोट जे आहेत आणि हाताचे जे बोट आहेत ह्या त्या बोटांच्या मधात स्किन जोडलेली असते आणि ते बोट वेल डेव्हलप असतात. फॉर एक्झाम्पल टॉर्टाईज, लिझार्ड अँड स्नेक. टॉर्टाईज, लिझार्ड, लिझार्ड म्हणजे पाल, आणि स्नेक. नंतरच आहे क्लास एव्स, दीज आर कम्प्लिटली अडॉप्टेड फॉर एरियल लाईफ. एरियल म्हणजे हवेत राहण्याकरता हे पूर्णच्या पूर्ण अडॉप्टेड झालेले असतात. दीज ॲनिमल्स आर वार्म ब्लडेड ॲनिमल्स. वार्म ब्लडेड म्हणजे होमिओथर्म्स. होमिओथर्म्स मीन्स दे रेग्युलेट देअर बॉडी टेम्परेचर ओन सेल्फ. देअर बॉडी इज स्पिंडल शेप टू मिनिमाइज एअर रेजिस्टन्स ड्युरिंग देअर फ्लाईट. त्यांची बॉडी कशी असते, स्पिंडल शेप. स्पिंडल म्हणजे दोन्ही साईडला टॅपरिंग, आणि हेड जे असते एअर रेजिस्टन्स कमी करण्यासाठी यांचं पहा, इथून चोच सगळ्यात छोटासा पॉइंट, नंतर हे वाढत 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 यांचं डिस्टन्स वाढत वाढत इथे खूप सगळ्यात जास्त मोठं डिस्टन्स आहे बॉडीचं, आणि पुन्हा इकडे कमी कमी निमूळत होत गेलेलं आहे, म्हणून याला आपण काय म्हणतो, स्पिंडल शेप. फोरलिम्स आर मॉडिफाईड इन टू विंग्स. यांचे फोरलिम्स जे होते, समोरचे पाय जे होते, ते कशात मॉडिफाय झाले, विंग्स मध्ये म्हणजे पंखात. डिजिट्स आर कवर्ड विथ स्केल अँड बियर्स क्लॉज. डिजिट जे आहे यांच्या पायाचे हे कशात कवर केलेले असतात, स्केल मध्ये, आणि त्यांना क्लॉज सुद्धा असतात, हे वेल डेव्हलप आहेत क्लॉज. एक्झोस्केलेटन इज प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ फिदर. यांच्या इथे एक्झोस्केलेटन प्रेझेंट आहे. हे जे फिदर आहे, फिदर म्हणजे त्यांचे जे पंख आहेत, हे पंख अंगावर जे केस केस आलेले आहेत, तर तो काय स्केलेटनचाच पार्ट आहे, पण तो एक्झोस्केलेटन आहे. जॉज आर मॉडिफाईड इन टू बीक. त्यांचं तोंड चोचेत रूपांतर झालेलं असतं त्यांच्या तोंडाचं. नेक इज प्रेझेंट बिटवीन हेड अँड ट्रंक. हेड आणि ट्रंक याच्या मधात नेक प्रेझेंट राहतेच. फॉर एक्झाम्पल पिकॉक, पॅरोट, पिगन, डक, पेंग्विन. देन नेक्स्ट वन इज द मॅमॅलिया. मॅमॅलिया मीन्स ह्युमन फॅमिली. प्रेझेन्स ऑफ मॅमरी ग्लँड्स आर टिपिकल कॅरेक्टरिस्टिक्स. काय आहे मॅमरी ग्लँड्स? मॅमरी ग्लँड्स ज्यांच्यात प्रेझेंट असतात त्यांना आपण मॅमॅलिया ग्रुपमध्ये, क्लासमध्ये टाकतो. दीज ॲनिमल्स आर वार्म ब्लडेड ॲनिमल्स. वार्म ब्लडेड म्हणजे काय, तर त्यांच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करू शकतात. बॉडी इज डिवायडेड इन टू द हेड, नेक, ट्रंक अँड टेल. हेड, नेक, ट्रंक अँड टेल. डिजिट्स आर प्रोव्हाइडेड विथ नेल्स, क्लॉज और हूज. यांचे जे डिजिट आहे, बोट आहे, हे कशासोबत आहे, एक तर त्यांना नेल असतील किंवा क्लॉज असतील किंवा मग खूर असेल. हूज म्हणजे खूर. एक्झोस्केलेटन इज इन द फॉर्म ऑफ हेअर और फर. एक्झोस्केलेटन त्यांच्यात प्रेझेंट असते आणि कोणत्या रूपात असते, एक तर हेअर किंवा फरच्या रूपात. फॉर एक्झाम्पल एलिफंट, ह्युमन, कांगारू, डॉल्फिन, बॅट. बॅट हा एव्ज मध्ये येत नाही, तर कशात येतो, मॅमल्स मध्ये, कारण त्याच्यात मॅमरी ग्लँड प्रेझेंट असतात.
आता आपल्याला बघायचं आहे इन एन ॲव्हरेज त्याची सिमेट्री, सेगमेंटेशन, डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट आणि अदर फ्युचर पोरीफेराचे. मग असा दुसरा ग्रुप कोणता आहे, निदारिया, त्याच्यानंतर प्लॅटीहेल्मिंथिया, प्लॅटीहेल्मिंथिस, ॲनेलिडा, त्याच्यानंतर मॉलस्का, ऑर्थोपोडा आणि कॉर्डाटा. मला सगळ्यात पहिले पोरीफेरा, पोरीफेरामध्ये सिमेट्री कशी आहे, नाहीच आहे. पोरीफेरा म्हणजे स्पंज फॅमिली, त्यात सिमेट्री असेल का, सिमेट्री अब्सेंट किंवा नन. देन निदारियामध्ये रॅडियल सिमेट्री, प्लॅटीहेल्मिंथिसमध्ये बायलॅटरल सिमेट्री, ॲनेलिडामध्ये बायलॅटरल सिमेट्री, मोलस्कामध्ये बायलॅटरल सिमेट्री, ऑर्थोपोडामध्ये बायलॅटरल सिमेट्री आणि कॉर्डाटामध्ये सुद्धा बायलॅटरल सिमेट्री. पोरीफेरामध्ये सेगमेंटेशन, सेगमेंट सेगमेंटनी बनलेली असेल का बॉडी, नाही. पोरीफेरास म्हणजे स्पंज फॅमिली, स्पंजमध्ये सेगमेंट नसतात. निदारिया नॉन सेगमेंटेड बॉडी, प्लॅटीहेल्मिंथिस नॉन सेगमेंटेड बॉडी, ॲनेलिडा म्हणजे अर्थफॉर्म, लीचेस, व्हेरी सेगमेंटेड म्हणजे त्यांची बॉडी सेगमेंट सेगमेंट पासून जुडून बनलेली असेल. मोलस्का नॉन व्हिजिबल सेगमेंटेड, मोलस्कमध्ये सेगमेंट असतात पण ते दिसणार नाहीत, नॉन व्हिजिबल सेगमेंटेशन. ऑर्थोपोडामध्ये सेगमेंटेड बॉडी आणि कॉर्डाटामध्ये सेगमेंटेड. पोरीफेरामध्ये डायजेस्टिव्ह ट्रॅक, नो माउथ ऑर ॲनस, त्यांना तोंड नसणार पोरीफेरामध्ये. निदारियनमध्ये माउथ प्रेझेंट बट नो ॲनस, प्लॅटीहेल्मिंथिसमध्ये माउथ बट नो ॲनस म्हणजे माउथ असेल पण एक्सक्रिटरी सिस्टीम नसेल. माउथ असेल आणि ॲनस सुद्धा असेल, एक्सक्रिटरी सिस्टीमसाठी ॲनस सुद्धा वेल डेव्हलप झालेला असेल. कशात, ॲनेलिडामध्ये. माउथ अँड ॲनस मॉलस्कामध्ये, मॉलस्कामध्ये माउथही तयार झालेला असेल आणि ॲनस तयार झालेला असेल. ऑर्थोपोडामध्ये सुद्धा माउथ अँड ॲनस प्रेझेंट आणि कॉर्डाटामध्ये सुद्धा माउथ अँड ॲनस आर प्रेझेंट. पोरीफेरामध्ये अदर फ्युचरमध्ये त्यांची बॉडी कशी असेल, पोरस, ऑल द पोरीफेरियन ॲनिमल्स आर अटॅच टू द रॉक अँड दे फीड देमसेल्फ बाय फिल्टरिंग द वॉटर. निदारियामध्ये स्टिंगिंग सेल्स अँड टेंटॅकल्स आर प्रेझेंट. निदारियामध्ये कोरल्स किंवा जेलीफिश, जेलीफिशमध्ये तुम्हाला माहिती आहे टेंटॅकल्स असतातच. प्लॅटीहेल्मिंथिसमध्ये फ्लॅटन बॉडी, फ्लॅटन म्हणजे चपटी. ॲनेलिडामध्ये ब्रिसल्स ऑफन प्रेझेंट, ब्रिसल म्हणजे त्यांच्या अंगावर काटे काटे असतात, है ना. मोलस्का, मोलस्कामध्ये मोस्ट हॅव द शेल मेड अप ऑफ कॅल्शियम कार्बोनेट, CaCO3, हा थ्री खाली पाहिजे होता, CaCO3, कॅल्शियम कार्बोनेट पासून त्यांचं शेल बनलेला असेल मोलस्कामध्ये. आर्थोपोडामध्ये एक्झोस्केलेटन प्रेझेंट असेल आणि जॉईंट अपेंडेजेस सुद्धा असेल. कॉर्डाटामध्ये नोटोकॉर्ड इज प्रेझेंट, हॉलो डॉर्सल नर्व कॉर्ड, हॉलो डॉर्सल नर्व कॉर्ड अँड सम हॅव द फॅरेंजियल स्लिट.